नमस्कार, हांव ऋषिकेश प्रुडंटान तुमकां सगळ्यांक येवकार। 7वो ॲक्वा गोवा मेगा फिश फेस्टिवल चल्ला आणि सगळ्या मंत्रिमंडळातील निळकंठ हरणकर सराचे मेंबर असतील, त्यांच्या वांगडी असतील, त्याचबरोबर सदानंद शेठ तानवडे राज्यसभा खासदार ते देखील हांगा त्यांच्यानी हांगा उपस्थिती लायिल्ली आसा। सर, कितें सांगूंक सोदतले येद्या व्हडल्या माचेर हो फिश फेस्टिवल ऑर्गनायज केलो गेलो वयता, कितें सांगूंक सोदता? एक बऱ्या तरेचें मेगा फिश फेस्टिवल ऑर्गनायज केल्लें आसा आमचे ह्या खात्याचे मंत्री निळकंठबा हळर्णकर आनी आमचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हांच्या मार्गदर्शनाचेर एक बऱ्या तरेचें आयोजन तांच्यांनी हांगा केल्लें आसा। हांवें पूर्ण विजीट केलें आनी मागीर लक्षांत आयलें की एकूण वेल प्लॅन अशें वेरियस वेरायटी ज्यो आसात फिशाच्यो, ज्यो शोभेची फीश म्हणल्यार आपल्या प्रत्येकाक दिसता की आपलें बरो घर आसतकच गार्डन बरें आसूं जाय, बरें एक एक्वेरियम आसूं जाय आनी ताचे भितर वेरायटी ऑफ फीश आसूं जाय। कारण बरेचदा अशी फीश आतां म्हाका एक्सप्लेन करतना लक्षांत आयली की एक बरें टेन्शन जर आसत जाल्यार कंप्लीट त्या एक्वेरियमांतलें तें फीश पळयलें जाल्यार टेन्शनूय तातूंतल्यान मातशें कमी जावपाक शकता। अशा पद्दतीचे वेरियस वेरायटी आनी हें करता आसतना तांच्यांनी वेगवेगळे स्टेक होल्डर जे आसा तेंचे हांगासर तांकांय शॉपां दिल्लीं आसात। तांचे त्यामुळे ते आपलो बिजनस जो आसा, कोण एक्वेरियम करपी आहा, कोण फीश विकपी, कांय जाणां कडेन फिशींग जे खावपाची हें आसा तेची तयारी करणारे कांय शॉपां आसात आनी कांय आमची जी पद्दत आसा पयलीं सुकें सगळें बांगडे आसत, वेगवेगळे जे वेरायटी फीश आसा ती विकपाची, ती शॉपां तांच्यांनी हांगा जेणे करून गोंयकारांकूय तातूंतल्यान फायदो जावं जाय हें तांच्यांनी पळयल्लें आसा। आनी ताका लागून हांव तेंचे मंत्र्याचें आनी तांच्या पूर्ण डिपार्टमेंटाचें अभिनंदन करता, कारण बऱ्या तरेचें वेल ऑर्गनायज अशें केल्लें आसा। आनी हें करता आसतना तांच्यांनी एक लक्षांत दवरलें की हांगा दिसभर वेगवेगळे कॉन्फरन्साक भायल्या स्टेटींतले बऱ्याच जाणांनी पार्टिसिपेट जाल्ले आसा आनी खास करून एखादें आमी सक्सेसफूल केन्ना म्हणटा खूब लोकांनी तें पळोवंक जाय। हांव आज दनपार हांगा विजीट करपाक आयिल्लो, तरी पण मोठ्या प्रमाणान शाळेंतले विद्यार्थी, पब्लीक हे मोठ्या प्रमाणान हें पळोवपाक लागून उत्सुकतेन पळयतात आनी खऱ्या अर्थान तातूंतलो एक जो मोठो आसता की एखादें सरकार जेन्ना एखादी गोश्ट करता तें खूब जाणांनी पळयलें जाल्यार ताचो फायदो हो डेफिनेटली गोंयांत जावपाक शकता। आनी गोंय हें आमचें सगळें जर पळयलें बीच एरिया आनी त्यामुळे हें अत्यंत आवश्यक आसा। कारण एखादो एक टायम आसलो किंवा दर्यांतल्याच समुद्रांतलेच माशे काडून विकप, पण आतां वेगवेगळे पद्दती ज्यो आसा ते पद्दतीचे हांगासर ते तेंच्यांनी डिस्प्ले केल्लें आसा आनी ताचो डेफिनेटली फायदो ह्या हातून ह्या धंद्या भितर वचणारे आसा तांकां मेळपाक शकता। सर, ज्या प्रकारे आपण बघतो की आपलं प्रोफेशन म्हणून आपण आपलं प्रोफेशन निवडण्यासाठी आपण इंजिनियर व्हायचं असेल तर इंजिनिअरिंग करणं गरजेचं असतं, डॉक्टर व्हायचं असेल तर मेडिकलमध्ये जाणं गरजेचं असतं। त्याप्रकारे फिश फार्मिंग करण्यासाठी किंवा मत्स्य उत्पादनासाठी अभ्यास करणं किती महत्त्वाचं वाटतं आणि त्याचा ह्या भविष्यामध्ये नक्कीच याचा एक चांगल्या प्रकारे अभ्यासक्रम होऊन तो देखील एक शिक्षणाचा भाग असेल। याच्या संदर्भात तुम्ही काय पावलं उचलण्याची भविष्यामध्ये शक्यता आहे किंवा कशा पद्धतीनं पुढची स्ट्रॅटजी असेल? आता फिशींग बिझनस हो तसो आता हे 90s त्या धंद्या भितर जेन्ना मॅक्झिमम बरो शिकिल्लो भुरगो जो आसा तो जर हळूहळू हांवें पळयल्या की हांगा वेगवेगळी प्रोफेशन सांबाळून सुद्दां ह्या फिशींग बिझनसा भितर आसलेले खूब जाण हांवें पळयल्या। हांव EDC इकॉनॉमिक डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन चेअरमॅन आशिल्लो तेन्ना हांवें अशे प्रोफेशनल लोक पळयल्या, तांचो बिझनस किंवा ते बऱ्या प्रोफेशनान आसलेले लोक सुद्दां हळूहळू फिशींग बिझनसान येवपाक लागिल्ले आसात आनी मोठ्या प्रमाणान, कारण गोंय ही ट्युरिस्टीक प्लेस आनी ह्या भागा भितर नुस्तें खूब लोकांक जाय, कारण बरेच लोक नुस्तें खावपाकूय गोंयांत येतात आनी ताका लागून ते पोसपाचो चोणयाक आसत, वेगवेगळे जे आसा शेवटाळे आसत, सुंगटां आसत, हें पोसपाचो वेगळो बिझनस हो मोठ्या प्रमाणान गोंयानूय जावपाक लागिल्लो आसा आनी तातूंत स्कोपूय बरो आसा। एखादो एज्युकेटेड भुरगो जेन्ना ह्या धंद्यान येता तेन्ना तो एक नवीन टॅक्नॉलॉजी भितर घेवन येता आनी सरकाराच्यो सबसिडी किंवा सरकाराच्यो स्किमी वेरियस स्किम्स आसात त्याचोय फायदो मेळपाक शकता। आनी त्यामुळे हें एक वेगळें प्रोफेशन, फिशींग पयलीं कशें जातालें विशिश्ट कम्युनिटी फिशींग अशें उरूना, आज सगळे कोणीय फिशींग धंदो करपाक शकता। अशा पद्दतीचे सुविधा आनी अशा पद्दतीची टॅक्नॉलॉजी हळूहळू याद आसात आनी ताचो फायदो डेफिनेटली गोंयकारांनी घेवचो अशें हांव सगळ्यांक आव्हान करता। सर, ज्या प्रकारे तुम्ही म्हणताय की गोंयकारांक नुस्तें जायच पडटा, खंयसरय वचूं गोंयकारांक नुस्तें जाय पडटा। राज्यसभा खासदार जाले उपरांत तुम्ही दिल्ली गेले, तुमकांय नुस्तें जाय पडटा आसतलें, तुम्ही हांगच्यान व्हरता काय तुमकां अवेलेबल जाता थंयसर? आनी हांव प्रिफरेबली आमी गोंयकार आमी नॉर्मली दुसरे कडेन फीश खावपाची तशी आमकां टेस्टूय मेळची ना,
कारण आम्ही फ्रेश फिश खावपी, त्यामुळे आम्ही दिल्लीक मॅक्झिमम वेज घेवप आनी फ्रायडे सॅटर्डे संडे येतकच गोंयान फीश खावप, फ्रेश फीश. कारण गोंयच्या फिशाचो टेस्ट जो आसा तो आनी खंय लागू शकना. बऱ्या तरेचें फीश हें केवळ गोंयानूच बऱ्या तरेन मेळूं शकता आनी म्हणून मोठ्या प्रमाणात ट्युरिस्ट जे येतात ते हांगा येतकच पयलीं फीश जे आसा तेजो टेस्ट पयलीं घेतात. सर आत्ता तुम्ही व्हिजिट करायला आला होता तेव्हा तुम्हाला मिनिस्ट्रीकडनं तुम्हाला एक टोकन देण्यात आलं, एक छोटासा फिश पॉन्ड देण्यात आला. तर तुमच्या स्वतःकडे तुमच्या घरी तुमचं फिश टँक आहे का, तुमच्याकडे आहे का अशा प्रकारचे पाळलेले मासे? ना, म्हजे कडेन ना तशें, कारण तें करपाक ताका खूब कश्ट आसा, तें मेनटेन करचें पडटा. आनी म्हणून जेन्ना म्हाका हांगा मिनिस्टरान एक गिफ्ट म्हणून फूल न दिता तेजें धाकटें फीश पॉन्ड दिलें, हांवें तें एक्सेप्ट केलें. कारण तें धाकटें आसल्या कारणान हांव तें म्हज्या घरात दवरपाक शकतलो. धन्यवाद सर. सातवा ॲक्वा गोवा मेगा फिश फेस्टिवल गोव्यामध्ये मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होतोय, साजरा होतोय. अनेक शाळकरी विद्यार्थी असतील, गोव्यातील नागरिक असतील, ह्या महोत्सवाला मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थिती लावत आहेत. या सगळ्या फेस्टिवलाचं आयोजन करणारे मच्छीमार मंत्री निळकंठ हळणकर माझ्यासोबत आहेत. हा कशा पद्धतीनं हा एवढा मोठा डोलारा सांभाळत आहेत थेट आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, खूप मोठ्या प्रकारचं आयोजन आहे. कसं वाटतं तुम्हाला हे सगळं आयोजन कशा पद्धतीनं तुम्ही पहिल्यापासून खूप चांगल्या लेवलवरती करताय, काय सांगा? आम्ही हे 7वं एडिशन आहे. आपलं मेन गोल आहे तो म्हणजे इकॉनॉमी वाढवायची आणि मच्छीमार जे आहे आपण सदाच म्हणतो ट्रेडिशनमध्ये भागवून आपलं होणार नाही आणि त्यामध्ये नवी टेक्निकमध्ये आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. या माध्यमातून आपण जो BSc मरायण, MSc मरायण, समजा PhD करणारे हे सगळे लोक जे असतात या लोकांनी ह्याला आकर्षण व्हायला पाहिजे. हे इकॉनॉमिकच्या माध्यमातून आपल्याला हा व्यवसाय मेजर बॅकबोन ऑफ द इकॉनॉमी GDP असं करायला पाहिजे. त्यासाठीच आपण मुलासाठी, लहान स्टुडंटासाठी गॅलरी ठेवली, त्यांच्यासाठी सेमिनार जे मच्छीमारी धंद्यात यायला पाहिजे यांच्यासाठी आपण आकर्षण ठेवलं. तो म्हणजे सेमिनार ठेवलं, इंटरॅक्टिंग ठेवलं, त्याच्याबरोबर वर्कशॉप ठेवलं आहे आणि लहान मुलांसाठी त्यांना आपण ब्लॅक बॉक्समध्ये सिनेमा दाखवतो. हे सगळं आणि रात्रीच्या वेळी कल्चरल प्रोग्राम करतो. पण मेन उद्देश सरकारचा आमचे डॉक्टर प्रमोद सावंत आणि आमचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून आपण जे काय सांगायचं की आम्हाला वी हॅव टू टेक दिस इंडस्ट्री ॲज अ मेजर बॅकबोन. आम्हाला जास्तीत जास्त जगात आपला नंबर लागतो एक्सपोर्ट करायचा, पण नंबर 1मध्ये आपण यायला पाहिजे. ह्या माध्यमातून आपण सगळं काम करतो आणि ह्यासाठीच हे सगळं आपण करतो. हे फक्त गोल म्हणजे व्यवसाय करा. कारण आपण जो मच्छी म्हणतो, मासे म्हणतो, ते जे भायल्या दरीला लागतात ते नैसर्गिक असतात, नॅचरल. तो रिसोर्सेस आपल्याला पाहिजे तेवढं आपण काढू शकत नाही, म्हणजे तो लिमिटेड असतो. आणि जर आणि मागणी जास्ती असल्या कारणाने खाणारे लोक जास्ती होतात चालले आहे. त्यासाठी नवीन टेक्नॉलॉजी टेक्निकल आमच्या सायंटिस्टने तऱ्हेतऱ्हेचे हे उद्योग केले. म्हणजे मासे समुद्रातच नाही तर लँडमध्ये बायोफ्लॉक्टोरोज, तर क्रॅब फार्मिंग, मसल, हे सगळे जंगलमध्ये सुद्धा करू शकतो. नॉर्थ ईस्टमध्ये लोकांनी प्रयोग केले. सो आम्हाला काय जे नोकरी करायला जाणार त्यांनी ह्या लोकांनी आपला म्हणून करायला, कारण ही सोपी आणि सरळ आणि साधी. आणि त्यासाठी प्राईम मिनिस्टरच्या सागर योजना अंडर आपण सबसिडी देतो. त्या माध्यमातून सेंट्रल गव्हर्नमेंट ह्यासाठी डिपार्टमेंट सेपरेट केलं आहे, मिनिस्ट्री सेपरेट केलं आहे, अगोदर ते ॲग्रिकल्चरमध्ये होतं. सो हा फायदा घेऊन ह्याचा प्रसार व्हायला पाहिजे म्हटलं तरच आपण 2047मध्ये भारतमध्ये जाणार. बरोबर. सर, कोणकोणत्या प्रकारच्या अडीअडचणी येतात? हा सगळा एवढा मोठा डोलारा ज्या वेळेला तुम्हाला आपल्याला करायचा असतो, एखादं आयोजन करायचं असतं, तर कोणकोणत्या प्रकारच्या अडीअडचणी येतात? मग त्या आयोजनापासूनचे असू द्यात किंवा मग तुमचे साथीदार असू द्यात, तुमच्या
मिनिस्ट्रीमधील सगळे अधिकारी वर्ग असतील, कोणकोणत्या छोट्या छोट्या अडीअडचणी असतील किंवा सहकार्य त्यांच्याकडून कशा पद्धतीने सहकार्य मिळतं? आपले जे डॉक्टर प्रमोद सावंत यांचे गोवा गव्हर्नमेंट आहे, आपले सगळे जे मंत्रिमंडळ आहे त्या सगळ्यांचा सपोर्ट आहे पूर्ण आणि डॉक्टर प्रमोद सावंत यांची जी योजना आहे स्वयंपूर्ण गोवा, सो त्यांच्या मार्गदर्शनात आपण काम करतो. त्यांनी स्वयंपूर्ण मित्र आहे, स्वयंपूर्ण सागर मित्र आहे, सेंट्रल गव्हर्नमेंट सागर मित्र आहे, इकडे स्वयंपूर्ण मित्र आहे आणि त्याच्यापासून त्यांचं सांगणं असं आहे की जास्तीत जास्त एंटरप्रेन्योर आम्हाला तयार करायचं आहे, स्वतंत्र ठेवायचं आहे, स्वतंत्र त्यांच्या आपल्या पायावर कसं जास्तीत जास्त लोकांना नोकरी देणारे तयार करायला पाहिजे. सो त्यांचं म्हणणं असं आहे की अंत्योदयापर्यंत लास्ट घरापर्यंत आपण ही योजना केली पाहिजे. शिक्षण आणि धंदा व्यवसाय त्याचप्रमाणे सेंट्रल आमचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी सांगितलं आहे लोकल फॉर वोकल फॉर लोकल. ह्या माध्यमातून म्हणजे प्रत्येक घरात छोटा ना मोठा धंदा सुरू करायलाच पाहिजे. जरी आणि आपला जो काही स्कीम्स आहे तो धंदा आपले सर्व्हिस करून सुद्धा आपल्या घरात आपल्या कंपाऊंडात कामधंदा करू शकतो. खूप चांगल्या प्रकारचं विजन मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत असेल, असतील पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील आणि मंत्री निळकंठ हळणकर असतील, शेवटच्या व्यक्तीपर्यंत ही योजना पोचली पाहिजे. ह्या धंद्याचं किंवा ह्या व्यवसायाचं, मत्स्योत्पादन या व्यवसायाचं जे काही गणित असेल ते शेवटच्या वर्गापर्यंत गेलं पाहिजे आणि त्याच्यासाठी विद्यार्थ्यांपासून सुरुवात करतायत ते. विविध प्रकारचे मास्टर क्लास असतील, विविध प्रकारचे क्लासेस असतील, ते या ठिकाणी त्यांना फिल्म्स दाखवणं असेल, ह्या प्रकारे ते मार्गदर्शन करतायत. सर, तुम्ही आणखी एक गोष्ट सांगितली की एक गोष्ट आहे म्हणजे आम्ही संबंध देशाचे राज्यातून म्हणजे बंगालमधून, गुजरातमधून, मध्य प्रदेश, तामिळनाडूमध्ये, आंध्र प्रदेश, कर्नाटक, केरळ ह्यांचं सगळं चांगल्यापैकी फॅकल्टी आणलेले आहे. त्यांचं देखील मार्गदर्शन पण इंटरॅक्टिंग देतो आपण. MSc, BSc, PhD करणारे इंटरॅक्टिव्ह सेशन ठेवलं आहे आणि ते कालपासून चांगल्या प्रमाणे इंटरॅक्टिंग होते आणि ते चांगल्या प्रमाणे मार्गदर्शन त्यांना मिळते. सो माझ्या मताप्रमाणे जे आपले स्टुडंट जे इंटरॅक्ट केले दे आर व्हेरी मच हॅप्पी दॅट दे हॅड अटेंडेड द सेमिनार अँड इंटरॅक्टिव्ह सेशन. हे अशा प्रकारचं आयोजन करतात. खूप वेगवेगळ्या प्रकारचे मासे ह्या फिश फेस्टिवलमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. पाळीव मासे देखील आहेत. खूप सुंदर सुंदर असे मासे आहेत. रात्रीच्या किर्र आंधळ्यात देखील ते आपल्याला पाहायला मिळतील. त्यांचं चमकतात अशा प्रकारचे हे मासे आहेत. तुमच्याकडे आहे का फिश टँक वगैरे किंवा तशा प्रकारचे? मी फिश टँक ठेवत नाही कारण आय एम स्टेईंग इन द फ्लॅट. तो फ्लॅट असतो काय 100 स्क्वेअर मीटर आणि कॉलनी आहे. पण जास्त करून मी क्रिकेट टुर्नामेंट अरेंज करायचं म्हणजे सीझन बॉलचं, कीर्तन संमेलन अरेंज करायचं, जेव्हा मोठं असा 2-4 हजार लोक अटेंड करणारे मोठे प्रोग्राम करायचे. सो मी हे 10-15 वर्ष अगोदर जेव्हा सरपंच होतो ते त्या वेळापासून हे करीतच आलो. सो हे करायचं म्हणजे स्टुडंटची टेस्ट काय, आपण जो पोस्ट ग्रॅज्युएट करतो त्यांना काय पाहिजे, लहान मुलांना काय पाहिजे, लहान मुलांसाठी गॅलरी ठेवली, स्टुडंटसाठी जे ग्रॅज्युएट पोस्ट ग्रॅज्युएट आहे त्यांच्यासाठी आपण इंटरॅक्टिंग अँड सेमिनार वर्कशॉप ठेवले आहे. आता जो कॉमन मनीस आहे त्यांना संध्याकाळचं एंटरटेनमेंट प्रोग्राम ठेवलेला आहे. सो ह्या माध्यमामध्ये 3-4 गोष्टी एकत्र करून आकर्षण करून त्याचा आपला जो गोल आहे इकॉनॉमी वाढवायची त्या माध्यमातून आपण सहज होणार ह्या माध्यमात केलं. पण आता विचार करतो की आपली आणखी काहीतरी नवीन करायला. आणि तशा प्रकारे तुम्ही विचार करता की घरामध्ये आपले फिश टँक असायला हवा? नाही, फिश टँक म्हणजे त्यांना आवड करायला क्रिएट करायचे. कारण फिश टँक म्हणजे एक लोकल बिझनेसमॅन होणार. पण जर मोठी इंडस्ट्रीमध्ये आपण सपोर्ट केला, इंडस्ट्री तयार करायची असेल, दॅट इज द इकॉनॉमी ऑफ द कंट्री. किती मोठा विचार आहे. आपण घरामध्ये स्वतः ते मेंटेन होऊ शकतं, पण मी लोकांच्या घरामध्ये फिश टँक पोहोचवीन अशा प्रकारचा हा विचार. खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही आमच्याशी बातचीत केली आणि मोलाचं मार्गदर्शन केलं. धन्यवाद. वास्कोचे आमदार कृष्णा उर्फ दाजी साळकर माझ्यासोबत आहेत आणि
गोव्यातील एक चांगला प्रकारचा फिश फेस्टिवल म्हणजेच ॲक्वा गोवा मेगा फिश फेस्टिवलमध्ये ते व्हिजिट करण्यासाठी आले होते आणि आपण त्यांच्याशी त्यांचा एक्सपिरियन्स कसा होता याच्या संदर्भात बातचीत करूया. सर, कसं वाटतं तुम्हाला या भव्य दिव्य अशा फिश फेस्टिवलमध्ये येऊन? खूप बरं दिसता. गोंयान फेस्टिवल म्हाका दिसता गेले 5-6 वर्सां करीत आसा आनी प्रत्येक वर्सा प्रतिसाद पळोवन आनी बरें दिसता की सगळी भुरग्यांचो इनवॉल्वमेंट आसा, पब्लिकेचो इनवॉल्वमेंट आसा. म्हणजे आमी आतां दनपारां 1-2 पसून येवन इतली गर्दी आसा, भुरग्यांची गर्दी आसा, तें पळोवन बरें दिसता. आनी सरकार जे लोकां खातीर एक करपाक सोदता ताजी चीज जाता हें पळोवन आनी बरें दिसता. सगळ्यांत चड बरें दिसलें की एकदां गोंयकार आनी नुस्तें हाका तूं सेपरेट करूंक शकना. गोंयकारांक नुस्त्या कडेन सदांच ओड आसता, म्हणून इतले प्रकारचे बरे 150 स्पिसीज ऑफ फीश हांगा ते लायिल्ले आसा. ते पळोवन खूब बरें दिसलें, कित्याक आमी असल्यो वेरायटीज केन्ना पळोवं नाशिल्ल्यो. ओन्ली जेन्ना असली मेगा ह्या फेस्टिवल जाता तेन्नाच पळोवपाक मेळटा. आनी आमचे बरोबर जे स्कुलान असली भुरगे आसता तांकां एकदां प्रोजेक्ट्स आसता नाजाल्यार कितें आसता, सो प्रॅक्टिकल नॉलेज तांकां जेन्ना हांगा मेळटा आनी इतले वेरायटी फीश पळोवपाक मेळटा, म्हाका दिसता हे स्कुला खातीरूय एक बरी गोश्ट आसा तांकां इनडेप्थ नॉलेज घेवपा खातीर. आनी त्या खातीर सरकारान जो ही उपक्रम पयलीं पसून राबयता म्हाका दिसता तो वर्सान वर्स सक्सेसफूल जायत आसा. सर, हे मासे आपण बघितलं तर खूप सुंदर दिसतात. पाळण्याचे मासे असतील आणि खाण्याचे वेगळ्या प्रकारचे मासे. पण जे पाळण्याचे मासे आहेत फिश टँकमधले, त्यांना बघून असं एक वेगळ्या प्रकारचं वाटत असेल. तुम्हाला असं वाटतं का खूप वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत इथे पाळण्याचे, कुठला तरी आपण एखादा मासा घेऊन जावा असं वाटलं का तुम्हाला आत्ताचं? भरपूर वाटतं, वर्षांवर तसं वाटत असतं मला. कारण इतके सुंदर मासे आणि फ्लोरसंट माशा, लाईट असणारा मासा, हे सगळं पळून वाटतं की एक फिश टँक आपल्या घरी पण असावा. पण त्यांना तो पण एक हे आहे आणि त्याला मेंटेन करायला खूप त्रास लागतो. सो सध्याच्या परिस्थितीत आमची फुल फॅमिली जी आहे ती या सोशल सर्व्हिसमध्ये आहे. सो मला आता तरी सध्याच्या परिस्थितीत फिश टँक नाही तर ॲक्वेरियम घरी ठेवणे शक्य नाही. कारण त्यांचं पण हे आहे, त्यांना घेऊन गेलं तर त्यांचं पालन पोषण बरोबर झालं पाहिजे. काळांतरानं कधी चान्स मिळाला तर अवश्य मी हे करू. कारण एक स्पीशीज अशी आहे जे ते सांगत होते, इट इज अ स्ट्रेस बस्टर. आणि आईच्या लाईफमध्ये नॉट ओन्ली पॉलिटिशियन, सगळ्यांनाच स्ट्रेस आहे. सो प्रत्येककडे असा एक फिश टँक असणे गरजेचं आहे, जेणेकरून एक 10 मिनटं त्याच्यासमोर बसलो तर आमचा स्ट्रेस कमी होऊ शकतो. तर दॅट विल बी अ बिग रिलीफ फॉर ऑल ऑफ अस. सो मला वाटतं ती पण संकल्पना चांगली आहे. स्ट्रेस मी मिनिस्टरकडे बोलत होतो, तुम्ही सगळ्यांना एक फिश टँक द्यायला पाहिजे, स्ट्रेस खालती यायला पाहिजे. तर बरं वाटतं. तर सध्या विरोधकांना तशा प्रकारचा स्ट्रेस खूप असेल, विरोधकांना खऱ्या अर्थानं द्यावा लागेल असं वाटतं तुम्हाला? विरोधकांना मोठा फिश टँक द्यावा लागेल, छोटा होणार नाही. त्यांना त्यांचे डोकेदुखी आता वाढत आहे. ज्या प्रकारे आमचं सरकार गोव्यामध्ये प्रमोद सावंत सर आणि सेंट्रलमध्ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काम करत आहेत, त्यांची डोकेदुखी नॅचरली वाढणारच. सो मला त्यांना प्रत्येकाला या फिश फेस्टिवलमध्ये बोलवावं आणि त्यांना एक फिश टँक द्यावा, मोठा द्यावा म्हणून माझी मिनिस्टरकडे तर विनंती आहे सर. थँक्यू सर.